और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो. चालूच आहे. तिकडनं काय तिकडनं काढणं. कशी मुदूला आली ना. भूषणकडे पण जाऊन आली ती. शूटिंग नको काढू, फोटो काढ ना. तसं येतात, काढलं का येतात बरोबर. हे घे इथे. खाल्ले काय बरोबर चांगले आले का? झाले एक नंबर झाले. असं असं करायचं. दोन दीदी आहेत, डेंजर दीदी आणि ऑसम दीदी. आता डेंजर दीदी बांधते आणि ऑसम दीदी शूटिंग काढते. नाही तू एकटीच कशी काय आली? कशी पाडली ना तू. यशस्वी भाऊ शेव केला ना. नाही वेळ दाखवला असतं. काय नाही काय नाही. ऑसम दीदी आहे ती. ऑसम दीदी काही पण ऑसम करू शकते. ए वाकून पाया पडत आहे धाम. भावाला पॅन्टच नाही बोलतील लोक. बाय. तनुला घेऊन येशील का? नारळी वाटले तू कुठलं गाणी गाते?
फोटो सेशन चाललंय. नाहीत काढत. अरे तनू सांगल तुला कशी काढायची. मेहंदी कधी घेतली रात्री? हे फोटो काढे घ्यायचा. हे पैसे ठेव तुझ्या हातात ठेव. मम्मी येते ग. चल उभा राहा. ए पाय पड वाकून पाय पडतो पण जाम वाकला. पाठवायचे मला अर्चनताई. तू फोटो नाही काढलेस तरी चालल. तू दमली असशील ना, जरा गरज विश्रांती करते का? मी थांबतो तोवर. नाही बाबा, यांचं ऑपरेशन झाले बिगर मी कुठं बी जाणार नाही. वहिनी कशाचा फोन? कशा? वहिनी दे ना फोन. मम्मी दिसते पण मस्त. वहिनी बोलायचं नाही म्हणते. नाही वेगळं तो आत्ताच फोन देऊ. चला वाका, एकदम वाका, डोका टेका. वहिनी हात ठेव डोक्यावर. हात ठेव डोक्यावरती दादूच्या. यशस्वी भव. चौकी खाली चौकी. चल दीदीला चौकी दे. चल ये दीदीला चौकी दे. जो दीदीला चौकी दे. चौकी दे. घे दे. ए मामा तुम्ही पप्पांना राखी बांधते हो दीदी. तुम्ही पप्पाला राखी बांधतो. राखी दाखव अशी दिसला ते कुठे घेऊ? वरती गेल्यावरची कशी गेले तशी त्या बल्बच्या खाली ठेव ना अशी दोन साईडला धागा. हा पप्पाला राखी बांधायला आली मी दीदी. हे बघ अय्या दिला आणली का? आमच्या राजवीला आणली का? हे पण तुला पर्स आणली पण दीदीने. तो आता असं कर पुढं. ह्याची काय गरज होती? मीठ लाव ठसलेशीत. तेलात काढून लाव ठसलेशीत. तांदूळ चिटकलं पाहिजे. इकडं झालाय तो ओला तो लावतो. मधला बोट नाही घ्यायचा. दोन हाताने घे. दोन हात लाव तुझे. उभी कर तिला. उभी कर. राजू दिसतच नाही प्रीती. तिला उभी कर. बांधते मी आणि मग तिला उभी. ती नाही बांधत, ती माझी आहे. कुंकू लागलाय तिथे. कुंकू कपडे खराब करते. बहीण जांभया देते. राजवी वरती बघ. राजू इकडे बघ माझ्याकडं. राजवी बघ. दादाला उभी राहा. उभी राहा. आज तू कशी उभी राहिलेली? थांबला बहीण बरोबर. चमक किती डोक्यात काय रे घेतली मी. सगळं तोंड डोक्यात चमक पडले. तिच्या राजूच्या फ्रॉकची असेल. राजूला मिठी मारते ना. उभा राहून गिफ्ट द्या तिला. ते पैसे टाकायच्यात. व्हायची आज होता.
पैसे टाक त्याच्यात. पैसे माझ्याकडे दे. राजवी थांब जरा इकडे ये, ओवाळायला दादाला. आता झालं का? तू उभी कर. उभा राहा. ओवाळा नाही नको, ओवाळू दे थांबा तुझे. उभा राहून दे थांबा. उभं राहू दे, मग देणार तुला. बॅक टू बॅक मीटिंग्स आहेत. ओवाळ. मागवा जरा. जर दादाला ओवाळ, ताट घे, असं असं कर दादाला. पकड. पण मी कर आरती दादाची, सरळ उभी राहा. हा, प्रियांश. संपेल आणि वेळ येते. कसं असं वय आय. अरे वा. हो जरा 2 मिनिटं अरे थांब ना जरा. शॉर्ट येऊ दे जरा. असं चल, शॉर्ट. करे दे. व्हिडिओ नाही आला थांब. इकडे इकडे बघा. बघा. दादा इकडे बघा. कसं असतंय. अरे जरा रक्षाबंधनचं कसं 17 वेळा जायचं नसतो. बहिणीची रक्षा कशी होईल मग? भरवताना. भरवताना तिकडे बघ. तू चॉकलेट भरवतो बघ तिकडे. दादाला दे. दादाला दे तू. तोंडात घाल दादाच्या. खा पिऊ खा. दोघांना तिला असं गिफ्ट दे जर. हा, थांब. दोघांना पण खरंच जागा दे. जराशी जागा दे. पाठवून रागा दे तिला. उभे राहा. मग इकडे बघ. तिच्या हातात दे ना असा. तिच्या राजू हातात असं दे. पकड इथं. तू बरा ना रे पाठ. अख्ख्या दुनियाला दादा सुटत नाही तो. आता बरं रक्षाबंधन. सुटत नाही सेलिब्रेशन हातात ना. ठेव बघ आता बघतोय कधी. नीट परत नाही आला नीट. माझा फोन नीट राजवी त्याला हात लाव. पकड हातात पकड खाली कर. असं खाली कर. तुला पण घे नंतर घे. इकडे बघ. इकडे बघ पिऊ. राजू वरती बघ. बाय. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।